कोण रांडेचो मस्करी करता? बाई धड दिसना नाही. डिपेलला असे मग आता हो डीपीएल मी दिलंय मरे ना. चेतना काय सांगा? चेतना माझ्या टीमीत आहे चेतन. टीम जाऊ फक्त. हो जाते. अरे तामारा दे. अरे काल मी ना गेले ना देरी अरे माका थंय कोणतरी दिसला मरे आणि आवाज इलो कसलो तरी. चल मेल्या कोणतरी तुका भियेला असला. अरे तास भियायलाच माका कोणतरी आता कोणता समाधान नाही. कोणी असा म्हणजे खराच कोण होता का कोणी भियायला आवाज इल्लो होतं असं म्हणजे तो बघ आवाज येता असं पैजणचा तसं आवाज इल्लो माका. काय सांगतो? हो येतय तू माझ्याकडा तुला दाखवत नाही मी. चला जाऊया आता. नाहून येऊया. हो ठीक आहे मी तो सर दूध घेऊन येतोय घराकडे येते तुझ्या. मी नाहून येतोय. चल लवकर आहे. चल काय कोण सगळ्यांचा बरा तो पण सुरुवात माझ्यापासून कर. काय सांगता तर का तेव्हा ह्याचा कसले आवाज येतो ते आधी बघ. देवळात कोण बसाक ना. होय रे युवराज असता मग तरी गेलो काय माहिती. तुझा आवाज खायची आता इथे चल नक्की मग मग तुका वगी झाडलं. बघे काय मेले आवाज. अरे हळद थांबता हळद ह्या जी एरिया दिले ना आवाज ये कोणतरी सो तो म्हणतो बघ तो खुळखुळ वाजायचं खुळखुळ हा तसो माका वाटतं पायातली पैजण असाक शकता. सांगा घ्या ना नाही काय मेला हे कोण आता दिसणार ना. काय माहिती उगाच सांगू नको आवाज येतो तसे मॅड करू नको माका. ती यायलंय म्हणणार नाही मा खरा सांगा. अरे मी कशा काय करतो तुझी मुस्करी मॅड झालंय काय काम धंदो नाही का माका तुझं. पण हळदीलाय का आवाज ये. चल मारा नाही ना मग आता आता नाही चल ना, जाऊया. आता तसं नाही रे माका उद्या पण येऊचा येता तो दररोज तिया खायतल. अरे खैतरी जनावर असतला खुळखुळ कसो आवाज येतो लो. आता काय माका माहिती. ह्याच एरियात ना तो आवाज ये खुळखुळ वाजल्यासारखं. बघूया मरे आज येणार नाही मरे ये पुढे गेला रे या नाही मा इतका विश्वास नाही अरे त्याच्यात. विचारत आजच पण नेमको आवाज येणार ना. आता मी काय करू. आता काय आज तर येणार नाही. आम्ही या काय तुझ्या राहा बाबा नकोच तेरी परत पण होय. नाही रे नाही ना उचलोच ना आवाज. चला होय रे नाही घालून ये लागलो गर्दी होती ना. काय मेले आवाज काय पण सांगत. अरे काय सांगतलंय तुका काय सांगतो काल गेले काल इलो आवाज आज येऊ नाही. असा कसा काय माहिती आता बघ मला काहीतरी मला भास झाला असतो तुका नक्की. असं असतंय सांगा काय होता ना. भास झाला असतो आता मस्करी मेला कोण नाही करू तू नाही विचारच संशय. चल झाला मा हो चल जाय. चल मला दे बघूया, आता बरोबर काय आवाज होतं. काल पण आवाज योग नाही आता पण येणार नाही. म्हणजे कोणतरी नक्कीच मस्करीच करता. मरण जाऊ दे. परत आवाज ऐकायला योग लागलो. खडकून येता अरे म्हण्या थांब रे. हा ये बरे काय रे काय आला. अरे काल पण माका आवाज ऐका गेलो. काय मेल्या तुम काऊ नको काय अरे खराच मेल्या
खराच आवाज दिलो हो काल पण येलो माका आवाज. नाही, तुझी कुत्री मस्करी करता खराच. आज जाऊन नक्की पार्टीवर राहूया त्याच्या. हा चला बघ या. हो चला येते माती या संध्याकाळी. येते बघूया. सांग टाइम सांग मला फक्त. टाइम धरत चालले 7:30 पर्यंत. हा चला येतोय मध्ये. नक्की मा. हा येतोय. चल चल. तू काय रे आवाज ऐका. खय मेल्या कसलो आवाज उगाच काहीतरी. अरे नाही रे मी एकटोले का माका ऐका घेता. तू का त्या दिवशी अडले तेव्हा योग नाही आणि आजही योग नाही. म्हणजे मी आवाज काढतोय काय असं तसा म्हणतो? नाही रे पण तो आवाज ऐका घेता रे. असा म्हणतोय हो. पण कसलो आवाज येता रे. तो म्हणजे वाटतं बघ. आता आवाज दिलो बघ तू काय का पैजण वाजलेला तो. आवाज नाही रे तो पाठसून कोणतरी गेल्यासारखं वाटलं मला. हे बेला, भूत! कितली खय हो बाईक लगा खाला थंच रवली. बापू सुरूच नाही तू अरे मला घरात. जितो चौरूचो नाही माका. चल कितली आडी आधी पहिली नको रे नको काय मेल्या. चल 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 कितली आडी या. येतले मा. हो चल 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 नक्की मा. काय नसतं. उद्या घेऊया नाही तर सकाळी बघूया असं. दोन पावला चला नाही म्हणे आधीच खुळखुळ. खुळखुळ चला. हे रेकॉर्ड झालं. मोठ्यान जरा खुळखुळ. रेड तू. गाडी आहे जरा. थांब थांब. झोप बाईक. बाईक जरा पुढे. तिथे आधीच असला रे. मार काढ ना लवकर. ऍक्शन. रे म्हण्या. हा अडे रे जरा. इलय इलय.